झाला? नाश्ता म्हणजे काय विषय का सासरवाडी बाबा. हा काय चहा काय नाश्ता काय पाहुणचार ओके मध्ये आहे. हो का? काय का बदला लोगे? आता चहा दिलाय तर काहीतरी वेगळं बनवून घेईन माझ्याकडनं ना. अरे देवा. आता गरमागरम. पण आमचा उपवास आहे. श्रावण महिना म्हणजे की एक दिवस आड उपवास. इथं पाहू शकताय सकाळी सकाळी कांदा पोहे. आणि तुम्ही म्हणाल की सुशीला कसा नाही तर तो तुम्हाला दिसेल लांबजण्याकडे. इथं आम्ही म्हणजे लातूर उस्मानाबाद मध्ये थोडा फरक. आम्ही लातूर मध्ये. तर मग नाश्ता झाला? नाश्ता म्हणजे काय विषय का सासरवाडी बाबा. हा काय चहा काय नाश्ता काय पाहुणचार ओके मध्ये आहे. हो का? हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉग मध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. शौर्य गेलाय स्कूलला. इकडे डान्स काय शिकवतोय चिकूला? कसं बरं? पप्पांना पण शिकव. हा काय करायचं? तसं तुझा श्री. तर या इथं तुम्हाला दिसत असेल सकाळची गडबड लगबग चालू आहे. आणि बरेच दिवस झाले मी क्युअरस्किनचे काही प्रोडक्ट्स यूज करायला सुरुवात केलेली आणि प्रोडक्ट वापरल्यानंतरचा एक रिव्ह्यू दिला होता जो 1 मंथ नंतरचा होता. आणि त्यानंतर मग खूप सारे प्रश्न यायला लागले अबाउट स्किन असतील किंवा हेअरशी रिलेटेड असतील. तर तुमच्या काही क्युरीज होत्या आणि त्याला पर्सनली रिप्लाय देणं बऱ्याच वेळा होत नाही वेळेअभावी. तर मग त्यातल्याच काही मोजक्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. अनुराधा म्हणून आहेत तर त्यांची कमेंट आहे, ताई माझ्या फेसवर खड्डे खूप आहेत त्यासाठी काही उपाय आहे का? तर हो, किंवा स्किनवरती तुमच्या स्किनवर म्हणजे जे काही खड्डे वगैरे असतात तर त्यासाठी सुद्धा सोल्युशन आहे. इवन फक्त फेसवरतीच नव्हे तर पूर्ण बॉडीवरती सुद्धा काही प्रॉब्लेम असेल तर क्युअरस्किनवरती तुम्ही जाऊन तुमच्या क्युरीज विचारू शकता आणि डॉक्टर एनी टाइम तिथे अवेलेबल असतात. 24 आवर्स ते तुम्हाला आन्सर करतील. त्यानंतर अस्मिता पाटील यांचा क्वेश्चन आहे. त्या म्हणतायत, हाय ताई मी कोल्हापूरची आहे आणि माझे क्युअरस्किनचे प्रोडक्ट्स आहेत ते अजून भेटले नाहीत. मी 11 ऑगस्टला ऑर्डर दिली आहे, केव्हा भेटतील? तर बघा कसं आहे 4 दिवसांमध्ये तुम्हाला तुमचं प्रोडक्ट आहे ते शक्यतो रिसीव्ह होतं. त्यानंतर मराठी स्टेटस विचारले की पेमेंट कधी करायचं असतं. जे काही क्युअरस्किनचे प्रोडक्ट्स आपण मागवतो तर त्याचं पेमेंट लगेच करायचं की कसं? मी तरी कुठलंही प्रोडक्ट मागवताना काय करते, अगोदर कॅश ऑन डिलिव्हरी आहे की नाही पाहते. कारण कसं ते आपल्या ह्याच्यानी सेफ राहतं. आपण पैसे पहिल्यांदा पेड करतो आणि मग कुठले प्रोडक्ट येत नाही तर अशा वेळी प्रॉब्लेम्स होऊ शकतात. त्यासाठी कॅश ऑन डिलिव्हरी क्युअरस्किन ॲपसाठी आहे तर ती सुद्धा तुम्ही वापरू शकता जेणेकरून प्रोडक्ट तुमच्या हातात पडेल तेव्हाच तुम्ही पे करा, ते बेस्ट राहील. काही दिवसांपूर्वी माझ्या चेहऱ्यावरती बऱ्यापैकी पिंपल्स होते, तुम्ही पाहिलं असेल. तर आता पण रिड्यूस झालेत आणि आता थोडंसं कुठेतरी 1-2 असे रण आहेत. कारण कुठलंही प्रोडक्ट यूज करता तर त्यासाठी एक स्पेसिफिक टाइम द्यावा लागतो, त्यानुसार तुमची स्किन हळूहळू क्युअर होत असते. लक्ष्मी यांचा त्या म्हणतात की ताई हे प्रोडक्ट्स कसे यूज करायचे, डेला की नाईटला? तर बघा डॉक्टर तुम्हाला रिकमेंड करतात त्यावरती पूर्ण प्रिस्क्रिप्शन लिहिलेलं असतं. अशा प्रकारचे किट तुम्हाला मिळतं आणि ज्यामध्ये तुमचं जे काही फेस वॉश वगैरे आहे तर मला हे फेस वॉश रिकमेंड केलं होतं. मी 2 टाइम वापरते, सकाळी एकदा आणि जे रात्रीचं जे आपलं मेकअप आहे ते रिमूव्ह करण्यासाठी 2 वेळा इनफ होतं. तर हे माझं किट आहे. आहेत विनोद गुबाडे, ते म्हणतात की वांगासाठी काही उपाय सांगा. आणि सेम क्वेश्चन आहे शैलेश काळे यांचा. सगळ्यात बेस्ट पार्ट की तुम्ही तुमचं स्किन केअर रुटीन करता तर त्यामध्ये सनस्क्रीन मस्ट आहे. त्यामुळे बऱ्यापैकी स्किन जी आहे ती सनरेज असतात, UV रेज, तर त्यापासून प्रिव्हेंट होते आणि वांग बऱ्यापैकी येतच नाही असं मी सांगेन. पण ज्यांना आलेला आहे तर त्यांच्यासाठी त्यातले जे तज्ज्ञ आहेत त्यांचा सल्ला अमूल्य असतो. पण क्युअरस्किन वरती सुद्धा हो वांगावरती सुद्धा उपाय आहे.
त्यानंतर गायत्री यांचा प्रश्न आहे, त्या म्हणतात की मला डॅन्ड्रफचा खूप त्रास आहे ताई आणि डॅन्ड्रफ कमी होईल का? पिंपल्स येण्यासाठी डॅन्ड्रफ सुद्धा तितकाच कारणीभूत असतो आणि हेअर फॉल साठी सुद्धा डॅन्ड्रफ कारणीभूत आहे. तर मुंडा तुमच्या या हाय पॉइंट्सवर पडतो, त्यावेळी तुम्हाला हाय पॉइंट्सवर पिंपल यायला लागतात. क्युअर स्किन वरती फक्त चेहऱ्याचेच नाही तर तुमच्या केसांचे प्रॉब्लेम सुद्धा ते सॉर्ट आउट करतात. मला कन्सल्टेशन फ्री आहे आणि 1500 रुपयाला हे किट मला मिळाले. आतापर्यंत मी वापरतेय, ज्यामध्ये तुम्हाला पाणी सुद्धा दिसत असेल, मी वापरूनच ठेवलंय तुम्हाला. तर बस एवढा पुरेसा होतो आणि हे 3 महिने प्रोडक्ट जातात. त्यामुळे मग 1500 रुपयामध्ये डॉक्टरांचा सल्ला प्लस प्रोडक्ट्स म्हणजे हे सगळं आपल्याला फायदेशीर ठरतं. रुटीन चेकअप असतं आपलं, तर ते 20 दिवसाला आपला फॉलोअप घेतात. तुमचा क्वेश्चन आहे शीतल, या ट्रीटमेंटचा ताई तुम्हाला खरंच रिझल्ट आलाय का? तर हो, मला 100% रिझल्ट आलाय. क्युअर स्किन हे फक्त महिलांसाठीच नाही तर पुरुष आणि स्त्रिया दोघं सुद्धा याच्यावरती डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकतात. जे नवीन आहेत तर त्यांच्यासाठी सांगेन हे कसं डाउनलोड करायचं किंवा काय, तर माझं जे डिस्क्रिप्शन बॉक्स आहे तिथे लिंक देते क्युअर स्किन ऍपची, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा मग प्ले स्टोअरवर जा आणि क्युअर स्किन टाका. त्यानंतर ऍप डाउनलोड करायचंय, ओपन करायचंय, त्यामध्ये लँग्वेज चूज करायचे, तुम्ही स्त्री आहात की पुरुष ते सांगायचंय आणि त्यानंतर तुमचा कशाशी रिलेटेड प्रॉब्लेम आहे, म्हणजे स्किनशी की हेअरशी किंवा अदर कुठला, तर ते सांगितल्यानंतर तुम्हाला तिथले जे तज्ज्ञ आहेत डॉक्टर ते काही प्रश्न विचारतात. विवाहित आहात का किंवा प्रेग्नन्सी प्लॅन करताय का, त्या गोष्टी विचारल्यानंतर ते तुम्हाला एक छानसं तुमच्या स्किनसाठी कस्टमाइज असं एक किट तयार करतात आणि ते तुम्हाला तुमच्या ऍड्रेसवरती 4 ते 5 दिवसांमध्ये मिळतं. मला तरी क्युअर स्किनचा खूप छान रिझल्ट आला आणि तुम्हाला सुद्धा जर हे मागवायचं असेल लवकरात लवकर जा आणि क्युअर स्किन ऍप नक्कीच डाउनलोड करा आणि जे काही माझे कुपन कोड वगैरे आहे ते सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते, तर ते यूज करा आणि आणखी जास्त ऑफ मिळवा. चला आता आपण आपल्या ब्लॉगला कंटिन्यू करूया. तितकं आवडलेलं नाहीये, त्यामुळे किचन वाट्यावर थोडंसं मेसी तुम्हाला दिसू शकतं. तर वहिनी घासतात भांडे आणि मी इकडे थोडेसे चिप्स तळून घेण्यासाठीची तयारी. तांदळाचे प्रकारची चूक आहे. एखादा जर आजार आला समजा मग काय करायचं? चला आज उपवासासाठी थोडस स्नॅक्स म्हणून फराळासाठी चिप्स फ्राय करायला मी वहिनीचं चाललंय. आता अचानक काय झालंय माहिती का, वहिनींचा मूड झालाय, त्यामुळे तुम्ही जे उभे फिंगर चिप्स केले होते ना तर तसे करायचे का ताई? मी हे कळत होते पण त्यांना आठवलं सहज बटाट्याच्या रेसिपी, तर म्हणलं चला कट करून देते, मी फ्राय करून घेते. नंतर बघा ते तसे आणि थोडे स्क्वेअर मध्ये कापायचे वहिनी, म्हणजे चौकोन आकृती असतात ना तसे टाईप. खाली काहीतरी ठेवा. घरच्या घरी फिंगर चिप्स. येस, एक नंबर. होममेड ओरिजिनल. असे काप करून घेतले मस्त. आता हे बघा, हे आता फ्राय करून घेऊ आपण. इथं बघा मस्त सगळं. आता इथं हे नाहीये, काय म्हणतात त्याला, टिश्यू पेपर पाहू शकताय, मस्त असे क्रिस्पी आपले तयार झालेले आहेत फिंगर चिप्स. याच्यावरती मीठ आणि तिखट स्प्रिंकल करायचं आणि फराळासाठी पण भारी आहे, लहान मुलांसाठी पण भारी आहे. बाकीचे पण फ्राय करून घेते, वहिनी कट करून देतात इकडे. आणि आजचा चहा श्रीमंत सरकार बनवणार आहेत, कारण त्यांचा मूड झालाय. ते म्हटले की आता मी सगळ्यांसाठी चहा बनवतो है ना. स्पेशल चहा. येस, चहा स्पेशल अद्रक वाली चहा आहे. होय, घरचं दूध आहे म्हणून किती पण दूध घालायला. आणि बोर्ड तुम्ही कस काय चहा बनवून राहिले?
मला आवडते बनवायला आणि माझ्या सगळ्यांनी तेव्हा बनवणार. हो का? हो. आता गोरे दिसला होता जरा. लाईट आली गाडी. ब्रँड इज ब्रँड. HQIQ झेलक्यू. HQIQ झेलक्यू. गावाकडे कसं दाढी नाही, कटिंग नाही, ब्रँडेड झालंय. आणि ती सुद्धा खूप चांगली फिलिंग आहे. त्याचा मोठा आनंद आहे. आज आमच्यात वहिनी खट्टू राहिल्यात स्नान करण्यासाठी. बाकी सगळ्यांचं स्नान संध्या जपतप साधन झालेलं आहे. किती उशीर झाला चपात्या. विलायची कशाला हो? खूप छान फ्लेवर येतो त्याच्यामध्ये. जरा त्यांनी टाकली नारळी भाताला. ही झालं तेजपत्ता पण असतं लय छान फ्लेवर येते. त्यात मसाला पेलवणी लागते नुसतं ते. वास छान लागते. औषधाकडची लोक जरा मसाला जरा जास्तच खातात. कालचं माझ्याकडून शूट घ्यायचं राहिलंय. एक जण वाजवत होतं, एक जण नाचत होतं ते, पण ते काल योगायोगानं झालं. घ्यायला पाहिजे होतं. औषधाकडचे बघा किती कसे आहेत, एन्जॉय घेतात ते. आनंद घेतला पाहिजे ते क्षणाचा. मोठं झालं म्हणजे काय झालं, लहानपण जे काय लहान मुलांमध्ये मिक्स होतो ना आपण, त्याच्यात जो आनंद आहे ना तो कशातच नाही. बर, चहा मस्त रेडी झालेला आहे, पाहू शकताय. त्यांची स्पेशालिटी आहे आणि घरात सगळ्यांनाच आवडतो त्यांच्या हातचा चहा आहे ना. अया मला, अरे बापरे, अहो भाग्य हे. एवढं मोठं भाग्य. काय का बदला, काय का बदला लोगे. आता चहा दिलाय, परत काहीतरी वेगळं बनवून घेईन माझ्याकडनं ना. अरे देवा, त्याला म्हणतात आवळा देऊन कोहळा काढणे, हा ना. मूड फ्रेश करायचा बस, म्हणजे कामाला लागलं पाहिजे मला. बघा, शिका शिका. वहिनी घ्या की चहा, तुम्ही सांगा कसा झालाय ते. एकदम छान. पिऊन तर सांगा. भावाचा आहे म्हणलं एकदम छान. एकच नंबर. होय, ह्यांचाच रिव्ह्यू ह्यांनाच दिला, एकच नंबर. आणि वहिनीला म्हणजे कधी पण आम्ही आलो ना तर चहाला सुट्टी हे देतात आहे की नाही. कारण की म्हणजे बनवतात पण छान आणि नॉनव्हेज असेल तरी पण मग वहिनीला हा सुट्टी असते. भाऊ लय छान, एकच नंबर. आवडला, लय भारी. जावायची ही गोष्ट आवडते ना. चहा. तर या इथं तुम्हाला दिसत असेल बघा, ही जी साडी आहे ना नहाटी, तर आईला तिकडनं येताना घेतली होती आणि आज वहिनींनी घडी मोडली आहे त्याची. आणि मॅचिंग झालंय ब्लाऊज पण मस्त पैकी. तर कशी वाटते साडी सांगा. कारण आईला तर छान दिसतेच, पण कसं नऊवार साडी म्हणलं ना निर्या खूप जास्त आहे की नाही वहिनी. आपल्या ह्याच्या तुलनेत असं जाड झालं सर, पण ते कसं भरून वाटतं एकदम. आणि आपल्या साड्यांमध्ये ब्लाऊज असतं तरी पण छान दिसायली. उलट थोडं जाड दिसायला त्याच्यामुळे छान, नाही तर तुतडून तुतडून. तू कसली पिंडी भरली मधून चिरून ना. आज उपवास असल्यामुळं मग आई मस्त अशी भेंडी बनवते आणि तिला उभं राहून स्वयंपाक करता येत नाही, त्यामुळे बसून. आणि हा जो किचन वट्टाचा काउंटर आहे ना तो माझ्या हाईट नुसार केलेला आहे जेव्हा बांधकाम करत तेव्हा. आणि आता आईची उंची पण कमी आहे आणि वहिनींची पण, त्यामुळे थोडस हे हायटेड होतं. पण असंच पाहिजे मला तर ना. तिथला कोल्हापूरचं असं वाकावं लागतं मला खाली, त्यामुळं. आणि खूप अरुंद, हे रुंद तर आहे ना. ह्याच्यात इसूर भरलास ना तू. इसूर मीठ आणि ते थोडस मसाला वगैरे हे होऊ द्यायचा ना, मुरू द्यायचा आणि मग काढायचं आणि परत मग बाकीचं घालायचं. तर इकडे मस्त अशी मसाला भेंडी आई बनवते तिच्या पद्धतीनं. ही गावरान मेथड आहे. इकडे खेळायला चाललंय चिल्लर पार्टीचं बघाय, मस्त एन्जॉय करतात. अरे बघा मस्त अशी भेंडी
साध्या स्वतः सरळ पण पद्धतीने चव असते की त्याची. आई पण आमच्या तिकडे लांब जगात साधच करते. हो, पण चव खूप छान असते आणि आईच्या पण हाताला चव खूप आहे. जास्त काही सायस नसतो, सिंपल साधा साधी भाजी ही मीठ तिखट व्यवस्थित झालं पाहिजे बस. कसा होता स्कूल मधला? कसा होता माहित नाही. छान छान मजा आली. मजा पहिल्या डान्स मध्ये मजा आली नाही. नाही आली. कोणता डान्स केलास तू? डान्स केला मग आणि टिफिन संपवला का नाही? टिफिन करून टाकलं. टिफिन संपवला का नाही? तर आता मस्त असं वरण गरमागरम केलेलं आहे आणि जेवायला घेतलंय, म्हणजे उपवास सोडायला चालू आहे. तर इथं तुम्हाला दिसत असेल बघा, ही भरली भेंडी ही आईची स्पेशल आहे. कसलंही दही वगैरे ही न वापरता केलंय तरी पण टेस्ट अप्रतिम आहे याची. मी तर त्याच्यावर सगळा ताव मारला, बरी झाली. आईनं भाकरी घेतली. शोरू आता स्कूल मधून आल्या, त्याला ताटवाले आणि वहिनींनी वरण घेतलं सुरुवातीला. काला करून उठ जाओ भाई, उठ जाओ. तरी इथं बघा आईनं तुळशीच्या मंजिरी टाकल्यात आहे नाही. हो, आणि त्याचं रोप उगवून एवढं मोठं झालंय. आता एवढं काढलंय एवढं काढलंय. आता ही नेऊन लावणार आहे खाली. मोठमोठे पाळे होते त्याचे असे ढाळ्या, आणि त्याचा वास छान येतोय चौकट पुन्हा. काय करायला चालला तू खाली? इकडे बघ. होय, तुळशीचे झालं नावायला. तर चला आता आमच्या चिकू, शौ आणि श्री तुळशीचे लोप लावणार आहेत. आमच्या चिकूने लावली छान छान तुळस. गुड बॉय. त्याच्यात बुडवायचं बाळा, दोन दोन धरून बुड. दोन दोनच घ्यायचे श्री. जास्त पण साचतंय, तिथं पाणी मिळणार आहे त्याला. कुठं? हे तर दोनच घे, एवढ्या नको एकदा. आता इथं शौर्यानं लावली आमच्या, हो ना. इथं श्रीनं. आता बाकीचे ही रोप आहेत ते पण लावून घ्यायचे. चिकू, शौ आणि श्री लावणार आहे. दोन देऊ. एवढा शिरीला जमत चाललेली. हा, असं लावायचं. चिकू उलट नाही लावायचं. आजीला लावू दे. तुला शौ सगळ्यांनी मिळून लावा. तिथंच नाही लावायचं. पाणी वाटायचं थोडं. आता एक पुन्हा माती ठीक आहे. बस आता कोणत्या? तुझ्या पांढऱ्या कापसावर हिरवं फुटले. लय पांढरी शुभ्र फुलं आहे. वाव, किती सुंदर आहे. जाऊन आता कसं आई? ही ह्याच्यासारखी पानं आहे ती उसासारखी. आणि ह्याला शंकर पार्वतीचं फुल आहे म्हणजे. आणि असं एक मधून आली पण आली की त्याला 5-10 फुलं पोगाली आणि त्याच्यातून असली फुलं निर्माण किती आली.